गांठये तलासणी करता. गांठये शिवीन धुवून दवरल्या. एक आंबोडो कट करून घाला. आंबट अशी कट करून घाला. चिमकी उदक घालता आणि एक विजील काढता. मागीर मिरसांगे कोच्योल्यो लसूण सकट घालून फण घालता. एक विजील काडटा ताका. आता तळासण फण घालता. लसूण घाले हांव त्यो. लसूण अर्द भाजून येता. मिरसांगे कोच्योल घालता. लसूण समळ फणा पडल्यार भारी रुची जाता तळासण. आणि मिरसांगे कोच्योल घालता. गांठी घालता. मीठ घालता. दांटून दवरता. गांठये तळासणी रेडी जाला. ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून खंडित सांगू का. डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल. थँक्यू.